महाविष्णुञ्जलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं सहस्रशिरजं जगदे कुण्डलं पीताम्बरं धूम्रसहस्रलोचनं करुणागतदीनाथ परित्राणपरायणे सर्वस्यान्ते देवी आधारिणी नमोस्तुते। जगन्माते महागणपति महामाया ऋषिजी इष्ट देवतां सभा वेंकटरमण नरसिंह माधव ऋषिजी परनाळम्मा ऋषि हंग परिसर अंदू नाग नागब्रह्म रक्तेश्वरी नंदिकोण क्षेत्रपालु श्वेतवाराय रक्तवाराय अनि ಮೊದಲ ಉಪಪರಿವಾರ ದೇವತೆ ಋಷಿ ಆ ವಿಶೇಷ ಸನ್ನಿಧಾನ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಕೊಂಡ್ಗೇನು ಅಭಯ ವಾಕ್ಯ ಮುಖಾಂತರ ಆಯ್ತು ಸಾಕ ದಿವಸ ಪೊಳಜಾಗಿ ಯೋಗ್ಯ ದಿಲ್ಲದ ಸರ್ದೆ ಜಗನ್ಮಾತೆ ಮಹಾಕಾಲಿ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ಮಹಾಸರಸ್ವತಿ ಅನ್ನಪೂರ್ಣೇಶ್ವರ ಸನ್ನಿಧಾನ ಅಂತ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಕೊರ್ಚಿ ವಿಶೇಷ ಅವನಿಗೇನು तिघे अनुग्रह नसकिला 5 दिवसाक 5 दसऱ्या कुटुंबा सकळ सदस्यान प्रत्यक्ष जावन परोक्ष जावन मेळून घेवन देवा आज्ञे कसं असं अनुज्ञा रूपा निम्ना शिरासा मान्य करून घेऊन आमगे अवसर सन्निधान आणतो एक अन्नपूर्णे कृत्य जावन घेऊन फलभूत जाऊ का म्हणून शुभवाक्य घेऊन गेलो सगळे कुटुंबा सदस्यान आभार स्त्री पुरुषान वैदिकांक घेऊन वर्ग जाऊ सध्या शास्त्र प्रकार देश चार आचार विचार काटले प्रकार वर्ग जाऊ सध्या फलभूत इत्यादी देवा सन्निधान आणतो विशेष जाऊन घेऊन पात्र मुखांतर जाऊन घेऊन 5 दिवसात सन्निधानात आज चिंतन करून घेऊन सक्कडी महाजनांक मुखारसून देऊन घेऊन देवा सन्निधानात प्रार्थना करतात सांगितलं तसं आज्ञा कसं की शिरसा मान्य करून घेऊन अन्नदाना तयार केलंस कशात कसं तुका भक्ताधिक येऊन घेऊन आज प्रार्थना करता की त्यांना सक्कड जनांक आरोग्यमय भोजन विचारमय भोजन तसेच तृप्त भोजन युक्त सन योग्य तुझ्या सन्निधानास त्या प्रकारे जाऊन 8 दिवसा केलं तसं अन्न भोजनाचे योग्य प्रसाद सक्कड जनांक मेन घेऊन आभार स्त्री पुरुषान आणि पुण्या फल सगळ्या तुझ्या कुटुंबात तू दोन घेऊ का तिथलं मात नाही या सन्निधानात तू सांगत असेल ते वाक्य कसं असं धर्म सत्य कोणत्या देऊ का व धर्म शाश्वत जाऊन घेऊन रक्षण करून घेऊ या सानिध्य वृत्ती जाऊन घेऊ सानिध्य असेल येईल तसं सक्कड जना कष्ट कार्पण्य कसं की केलं तसं त्या निर्भया नशा पुराव दिलं नभया नशा पुराव सर्व निवृत्ती कोणचला देऊन सर्वांग रक्षण करून अमृत भोजन जाऊन घेऊ सर्वांग रक्षण करून भर कोणचला असून देऊ का पंडित अनादि काल दुनिया एक पत्र दैव राजिता निरंतर कालक्रमे जीर्णोद्धार दैव ज्ञान त्या जागे संगीत वाचतो स्थापन कर हिंदू नाजिता ಎರಡು ಬಾವು ತಂಗಲು ಕಷ್ಟ ಕಾರ್ಪಣ್ಯ ನಿತ್ಯಕ್ಕೆ ಭವಿಷ್ಯಕ್ಕೆ ಚಿಂತನೆಗೆ ಸ್ಥಾನಕ್ಕೆ ತನ್ನಿಧಿಯಲ್ಲಿ ಸಾಯುತ್ತೆ ಅಲಂಕಾರ ಪೂಜೆ ಪಂಚಾಂಗದ ಸಮಯ ತನ್ನಿಧಿಯಲ್ಲಿ ಸೇವೆ ಅನಂತ ರೂಪ ತಂಗೆಲ್ಲ ಗ್ರಹಗತಿಗೆ ಅನುಗುಣದ ಪುಣ್ಯಶೇಷಕ್ಕೆ ಮಲ್ಗಡಲ್ ಪುಣ್ಯಶೇಷಕ್ಕೆ ಅನುಗುಣದ ಜತ್ಯವಾದ ಜತ್ಯ ಪ್ರಮಾಣ ಕವಿಲಿ ಮಹಾಶಕ್ತಿ ತದನಂತರ ಮಹಾಮಂತ್ರ ನಾಗಬ್ರಹ್ಮ ಮಂಡಲೋತ್ಸವ ಸ್ಥಾನ ವಿದ್ಯಾ ಸಂಬಂಧ ಲಕ್ಷೋಪಲಕ್ಷ ಜನ ಉಪಸ್ಥಿತಿ ಅನ್ನ ಶಾಂತಿ ಸಮೃದ್ಧಿ ಉಳಿಕೆಲ್ಲ ಜಾಗು ಅಕ್ಕ ಮಲ್ಗಡೆ ಅಂತಲ್ಲ ಇನ್ನು ವಿಶೇಷ ಅಲ್ಲಿ ಕುಲದೇವಿ ಮಹಾಗಣಪತಿ ಅನುಗ್ರಹ धन्यवाद कपिल दिव्य तशी 9 मार्ग दुर्गा माते मूल आदि जनार्दनाला दिव्यानुग्रह म्हणतात ते असून आणि शिवशक्ती महालिंगेश्वर आद्य असून ते आदिता पालनपूर्ण क्षेत्र आहे हत्त नड अंत एक अभय वाक्यदिಲ್ಲ एक शतचंडिका यागाचे एक संपन्न जाऊ का जागे या कसल कधी म्हणाली एक मंडल जल्ल्या तदनंतर 12 वर्षांतू त्या क्षेत्रात अनेक कार्य जाऊ का नड्यान गंतुंग तशी 12 वर्षानंतर क्षेत्र आहे ते शतचंडिका नागा पंचदीप स्थानात
व्यक्त केलेलं आहे. आदिमायेक त्रिशक्त स्वरूप काळी लक्ष्मी सरस्वती गेले शक्ती वाढवून घेऊ का क्षेत्रांत म्हणून या एक आयोजन केले आणि 12 वर्षानंतर शतरुद्र याग या क्षेत्रात जाऊचेच ते बी करून घेत आईच्या पर्व कालाचे या क्षेत्राचे अन्नप्रसाद अन्न शांती समृद्धी देऊन राखतात आईले आमंत्रित सक्कड कुळाव्य प्रवृत्ती महाजन प्रवृत्ती आणि सार्वजनिक सक्कड कुटुंब अंग येऊन घेऊन आमच्या अमृत अन्नप्रसाद सेवन करून त्यांनी मनादोवरल्या सक्कड इच्छा अक्षरशः सत्य कोर देऊन या क्षेत्रात कीर्ती वाढवून घेतात. मुखार सुजा. वाद्य वाद्य घटवाद्य. कर्नाटक ಸ್ಥಳ ಮಹಾತ್ಮ್ಯ जशी माझे प्रकार विचार मुकाबल पिढी अजय एक विचार करू का त्याची ज्ञापक जाऊ का एक गुरुदासाका तुम्ही पुस्तक दुपारी या संदर्भात द्यावं लागते दवरला त्याची जी मुखार 2 आदेश प्रकार ते केलेल्या बाकीच्या कुटुंबाच्या स्वयंसेवक जाऊन मस्त कामा भागे जाऊन यावा अनुग्रह पात्र कुटुंब वतीಯಿಂದ पालन करून नाही योग्य जाऊन गुणग्रह महापोषक गत पविले महापोषक भावचित्त स्थानार सुद्धा हे एक मुकावेल पिढीगे बरवणीके आणि भावचित्त या दुनिया गती कलिकडे आपल्याला आणि मुखावे भव्य भविष्य क्षेत्रात आणि चेरड बाळाला कसं मागण्यास तसं ते कोडले तुम्ही करून देतात. एक माय जेवण असतं चर्मदृष्टी म्हणतात चूक जातात त्याला विसर नाही ऐतिहासिक आम्ही कसं सांगताय मारी आज प्रसन्न संतोषाचे ಸ್ವೀಕಾರ ನಮಗೆ ನಾನಂತೂ ಲೆಚ್ಚಮಿ ಮಾ ಇರುಕೊಂಡು या संदर्भात 3 दिवसाची 4 दिवसाच्या धार्मिक दैविक कार्यक्रम केलेला प्रत्यक्ष करून होत संजय होत नाही तसले आमगे निमित्त चुका मुकावेल पिढीಗೆ योग्य ಆ ಕಾಲಕಾಲಕ್ಕೆ ಬೇಕಾದ ಜ್ಞಾನ तशी जी देवाला एक मुखार त्याचे चोलकामणी मार्गदर्शन तशी मुखार केलेले हे एक स्थळाचे असले एक स्त्री शापाचे असले एक संचार असले एक वाईट दृष्टी असल्या ती तो पुरा पैमून अंधवर अवसून गेल्या तुकन 3 लोक म्हणतात सात्विक हेवे राजसेवे कामसेवे सात्विक जाऊन रक्षा राजस्थान परिपालन नामस्थान दुष्ट नाश मंडलरी नाश करता सामर्थ्य शिल्पसलते सानिध्य कृषीचे या संदर्भात अपराधुला ही एक विनंती तवरला कुटुंब या ನಮ್ಮನ್ನ ಆಜಿ ಮಸ್ತ್ ಜನ ಸೇವಾದಾರ ಕೆಲವು ಜನ ಆಯ್ಲೆ ಕೆಲವು ಜನ ಯೋಚನೆ ಜಾಯ್ನಿ ಕೆಲವು ಜನ ಅಂತ ತಿಳಿಸಿಲ್ಲ ಅಂಡ್ ಕೋಣಾಂಕ ಬದುಕಲಾಗಿ ಕಸಕ್ಕೆ ತಂಗಿಯ ಜೀವಿತ ಉಣೆ ಪನಸ್ಲಾರ್ತೆ ते ಪರಿಹಾರದ ಮುಖಾವನೆ ಯೋಗ್ಯ व्यवहार दय आम्हाला आशीर्वाद आरोग्य म्हणजे सेवा करतो सर्व भाग्य योग्य देऊन सर्व त्यांना काश्यप गोत्र कुटुंबाಗ बरेपण करू का म्हणून
प्रथम कुलदेवी महामायेला अशी दुनिया आणि हे तीन आज येतात आकदोर आज येतात बाकी स्थानार बसवून देऊ विजृंभण आपल्याला सत्यानुसार कशी सत्यशी देऊ प्रमाण मग संतोषार दिले प्रारंभ आचेरी खाली एक मुऱ्या पत्र आहे अशी लावून तदनंतर शिले कैलो शिलेर दाखवून ते पंचदैवस्थान ते 5 शक्त्यांक विंगडन केलंय एकच स्थान दिलंय ते खाण घेतलंय त्यात नाही चिरडू बाळा एक पत्राला सांगून सांगू वाईट सांगत नाही काल काळात कुटुंबाच्या ऐक्यमध्ये आणि थंगेला एक शक्ती अनुगुण जाव एक प्रेरण देऊन देऊ दैवज्ञ मुखेन ते सक्कड पुनर्विंगड जाऊन देऊ तीन धोरण आज तारीख दिल्ल्याल ती सेवा अनंत रूपार काढण्यात तदनंतर मध्या मारे एक नाग ब्रह्मा मंडल असतो याची जागे आहे आपल्या भव्य रीतीत लक्षोपलक्ष जनसंख्येत अन्नप्रसाद करून घेऊ या लढ्याच्या कीर्तिशेष वडून ऐलो शक्यपण आज 12 वर्षानंतर एक याग जाव का म्हणून नड्यानं संकल्प केलेलं प्रमाण आदेश दिलेलं प्रमाण आज 3 दिवसात आराधन करून सक्कड सुंदर रीती व्यवस्थित न्याय नीती धर्मांत जाय सक्कड साहित्य रूपांत जाय आपल्याला मना भक्तीच्या प्रार्थने मुखे सक्कड याच्या गैर ते आदि माय स्वरूप अर्थात महामाई मा गणपतीची ती आदि माय हे आपल्या गीत सौभाग्य तुला तसे इंदोर आज या गरण्याचे बरमेक स्नान मान गणक गौरव सगळे पुण्यपणे येणं तसे आपल्यान पळून घ्या हे जागाक संकल्प जल्ल्यानंतर समिती पुरोहित्याने एक मार्गदर्शन आणि त्याची तयारी कशी कोरका मिळेल एक भिंत पुनरपी लढ्यांदवरलेल प्रमाण आपण करून घ्या एक हेज्या आपल्यानंदवरत्या नव्यज्या आवत्या कुसून घेऊ ये अनंत रूपार देवतशी भव्य एक समारंभ देवतशी करून घेता म्हणून नड्यांतो वाती धन्याल वाती घेतला कुलदेवीला अनुग्रह घेतला मदनंतेश्वराला अनुग्रह घेतला तशी दुर्गा माते 9 मानले आदि दोरू 9 राहिल्या आदि जनार्दन श्री महालिंगेश्वर क्षेत्राचे अपने अरके घेऊन आईचे शुभ संदर्भाचे पूर्णाहुतीचे संदर्भ या 3 दिवसाचे वैदिक मंत्रोपचार अशपुरा सक्कड ते सतचंडिका यागाक संबंध पटवलेले साहित्य शपुरा वस्तुरूप शपुरा आणि त्यांनी केलेले कर्मांग विधिविधान शपुरा तो सक्कड तृप्ती झाला हे प्रसन्न कालाचार्य कुटुंबात आपल्याला निर्भय वाक्य कसं नाही म्हणणार श्री शाप विमोचन प्रथमता वाक दोष निवारण द्वितीय तृतीय मन आणि मध्य सक्कड न्याय नीती धर्माची प्रार्थना कसला सत्य अक्षरशः सत्य कोण सकुटुंबात सूर्य चंद्रार्क काल अभिवृद्धी करून दिता पण दुनिया नावादी नायक कुटुंबात सदस्य तीनवर आदिता परंपरा इथे देवदर्शनात करू जावे महान कुटुंबाचे सदस्य
ऐक्य पर्व काळात समिती आमंत्रण नीतीपूर्वक या काळात गणपती समेत येऊन गणपती पूजन केलेले होमंगल सौभाग्य शोधक या जागेत घेतील या विषयांत तेव्हा एक सानिध्य कुटुंबाचा आशीर्वाद द्यावा. जाऊन जिल्ह्यात एकमात्र मुकावे सर्वांगीण अभिवृद्धी होते घनते गौरवात या कुटुंबात घनते गौरवात उन्यापणे त्या बालका योग्य भविष्य योग्य अपने कुलदेवी खुशी दुनिया आपल्या गणपती समेत पुण्यात घेऊन 3 दिवसाची या गाव मेल घेऊन संपन्न जाऊन घेऊन प्रसन्न कालाचे आपल्या मुखामध्ये जीवन आपल्या जीवन दाम्पत्य सुख संतोष तशीच त्या क्षेत्रात देवदर्शनारे अभयप्रसाद मात्राधिक आणि मुख यज्ञ मंडपाक प्रदक्षिण करतले एक विनंती करता तशीच हे समिती कशा पुरवतील बाळा कशा पुरवतील योग आचार विचार सूचने सलहे देऊन घेऊ आज येतात आपल्या ज्ञान वाटून घेऊ कथार्थ झाला ऐके पर्व कालाचे आपल्या आयुष्यपर्यंत पराधीन ज्ञान कश पळून घेतला इतले मात्र नाही आपल्या बाबाला ऐकिमत कशा पुरव कुटुंबाचे सक्कड आणि कसं खाली जाव का म्हणण्याकला त्या कार्य रश पुरव ते खेळू बाळा योग्य भविष्य तंगेल वृत्ती जीवन तशी सांग खेळवांग तंगेल शिक्षण मुखावेल प्रगती भविष्य वैदिक वैदिकाल धर्मपत्नी कोणाक अन्न शांती समृद्धी श्रीमती वेंकटेश भट्ट आणि कसं आडलितार बॉर्डर बसला थंय त्या स्थानारी तंगेल एक निर्णय विजला आणि कसं एक ह्याची मुखार गलकावा आपण आईच्या प्रसन्न कालाचे सुप्त ज्ञान देऊन घेऊन नव संस्काराचे प्रारंभाचे योग्य संकल्प जाऊन घेऊन कळवा 24 महिने भितर 24 महिने भितर ते त्रिकाल पूजन करते धन्याल पूर्ण कुंभ जीर्णोद्धार करून आपण कीर्ती कान घेता हरिसंतोष देवा हरिसंतोष झाला मनामध्ये सर्व विषय आयुषपर्यंत आमंत्रण केलेलं आहे वैदिकालय धर्मपत्नी असले उन्हा पण जाईन कोण कोणाचं नाव सांगला वापस सांगता श्रीमती अशोक भट्ट आपल्याला श्रीमती वेंकटेश भट्ट भीती नका श्रीमती रवींद्र भट्ट समितीने घेतलेला निर्णय कटिबद्ध जाऊन श्रीमती राम भट्ट धन्यवाद श्रीमती राजेश भट्ट श्रीमती नवीन भट्ट श्रीमती सुरेश भट्ट विषयाचे जय दखल श्रीमती रमानाथ भट्ट श्रीमती नारायण शर्मा वैदिका यज्ञ मंडप आयोग का वस्तुरूपारस कुठले येऊ का कड विनियोग केलेले कुटुंबा सदस्य ऐक्या पर्व काळाची आपल्या वृत्ती जीवन चंदू बाळा योगक्षेम ಚೆಲ್ಲಿಯಲೆ त्या कुटुंबात सामरस्य जीवन आणि त्यांना पुरत असेल वृत्तीपर जीवन आणि आपल्या वृत्ती हेच लाभ दाखवतो अशी कन्निका पूजे कोणा सांगितले आपण अडका परिपूर्ण अनुग्रह ऐक्य पर्व काळाची भेट दिलेली कुटुंबात एक ऐक्यमत्यात परिवर्तन दाखवून शांती समृद्धी देवाला अनुग्रहात सले उन्हापणाने पडून घेतला दुनियाला अनुग्रह आयुषपर्यंत पराधीन जायंकर पडून अगत्य व्यवस्था केला हे विषय जय दाखवून देतात आज येतात हे 3 दिवसाच्या सुकट कार्य मनान शपुर अनुष्ठानान शपुर सेवेर शपुर वस्तुरूपार शपुर वस्तू नमनाच्या सेवा कार्य केला पुढे
हे नड आत्मेक आयुष्यपर्यंत पराधी ज्ञान पळून घेता न्यायाधिकरणात कसले वकालत असले तो जय दाखवून देता शीघ्र मलगडाला तर काम करत असा जरी पटकन आणि मुखार सिंगाला आपल्याला मस्त काम देऊ शकतो अजून मी ते आपल्याला व्यक्ती जीवना कसले तोंड राहिला तशी प्राप्त करून दिला व्यक्ती जीवनात त्याच्यात लाभ बरोबर का संतोषा काम मन परिवर्तन करून देणार हे मन आणि मुखासून आपल्या जीवन सगळे जनाला आहे आपल्या घरात समाजात आपल्या मुखात हे चपना अभय बाग आणि असं कसले चिंतन छान चिंतन महाभक्त आदिमायेल परिपूर्ण अनुग्रह अपने अज्जे से साथ कोर्तो संभक्ती जीवन योगक्षेम भक्ती चिंतन अशी मुखावेल सामाजिक चिंतन कसं असतं तो संकटांपै बरे पण दाखवून स्थान मान घनते गौरव मलगड्यान दिला तर संस्कार परिपूर्ण रीती सुभान काही असतात एजमेंट परायो का दुनियाला परिपूर्ण अनुग्रह परिवर्तन कोणी कुटुंबाशी जल्दी शीघ्र आजी ಬಗ್ಗೆ ಮಾತ್ರ ಮುಖರ್ ಸುಖ ಅಭಯ ಪ್ರಸಾದ್ ಮಾತ್ರ ನೋಡಿ ನಿಮ್ಮ ಜನ अभय प्रसाद मुखार सुख कुटुंब आणि आपल्या भविष्याची चंद्रात का प्रथम जावन आमगेले कुलदेवदान आशिल्ले महामाया महागणपती देवाक मनसा नमस्कार करता आनी आमगेले स्वामीक काशीमठा स्वामी काशीमठाधीश संयमिंती स्वामीक नमस्कार करता. आज हांगा नावेलकार कुटुंबाचे कश्यप गोत्राचे कक्वा कामत कुटुंबात हांगेले आज हांगा नागाचे सत्यचंडिका याग एक 3 दिवस चुकून हांगा जातार आशिल्ले. आज ताजे सत्यचंडिका पूर्णावती जावन हे सगळे कार्यक्रम आज हांगाक संपन्न जाले. तांणी एक प्रितीन हे कार्यक्रमाक येवका म्हूण पयर सुकून आमगेले कमिटीचे महामाय महागणपती कमिटीचे ट्रेजरर जावन आशिल्ले गणेश मामा हांगा आसाची तांगेले कुटुंबाचे हे आज हे सगळेचे कार्यक्रम तशी आमगेलो ओटो आमगेले कमिटीचे केशी कामत मामा आसाची मेळ्ळो हांगा एक चंद कार्यक्रमात आमगेले एक भागी जावका म्हणलें एक आज येवन भागी घेतिल्ले आसा. कार्यक्रम विजृंभणेर जालेले आसा तशी आनी मुखारी हे सगळे कार्यक्रम हांगा जावचे चंदायर जावं हे म्हळ्यार पुरा आमगेले महामाय महागणपती
देवस्थानाचे कुळावी जावन आशिल्ले हे सगळे ककवा कामत कुटुंब तांणी आमगेले पयचे महोत्सव जल्कीची ओड एक सगळे कुटुंबा तर्फेन पुरो इंडिविज्युअल जावन त्याराक आनी जावचे ते कन्स्ट्रक्शन कामाक सगळं होड देणीक दिवन सहकार केलेलो आसा तशी हांव देवाले प्रार्थना करता म्हळ्यार सगळे कुटुंबाचे हांगा मेळिल्ले तांकां बरें जावं म्हणून देवाले अनंत देवाले एक अनुग्रह आसो म्हणून सांगून हे निट्टार हांव देवाले प्रार्थना दवरता तशीच हांगा परिसर नागू आनी ಕೆಲವು दैव सगळ्यांनी नमून येयला आसाची तांगेले जलके पूर्ण अनुग्रह हांगे हे सगळे ककवा काम कुटुंबा वयरी आसो म्हणून सांगून उल्लोन म्हाका हे संदर्भार उलोवचेक हांगा येवचेक अवकाश केलेले तसले सगळे कामत कुटुंबाक ककवा कामत कुटुंब तांकां हांव नमस्कार करता आमगेल्या 2 उत्तर हांगा समाप्त करता हरिगुरूग तशीची हांगाचे ककवाचे मूलनागाक आनी मामाय रक्तेश्वरी देवी साश्टांग नमस्कार करून 2 उत्तर उलोवच्याक हांव एक हें करता आसता आमगेलो सिरालेचो प्रेसिडेंट जावन आशिल्लो गोपीनाथ कामत हे आमगेले आमंत्रणाक वगडून आयलेलो आसा ताका हांव प्रथम जावन एक आमगेले ककवा कामत कुटुंबा तर्फेन धन्यवाद सांगता आसा तशेंच हे एक ककवा म्हळ्यार एक बारीक पुरातन जावन आयलेले आनी एक बारीक प्रतिश्ठेचे आनी एक पुराजनाक नमगूत तसले एक केलो पुरो इश्ट हांगा जाल्ला तशें जावन हांगा देवा देना नागर पंचमी हे सेवकी ते आमगेले मलगडान बांदून आयलेले आसा ते आतां आमी चलोवसून वता आसा ती हांगा नागर पंचमी 5 जाणां वयर येता ती आमगे पुराय हांगाचे ककवा कामत कुटुंबाचे पुराय काही आसा ते नागर पंचमी दिवस येता ती तशीच संक्रमण हांगा दैव हे आसा दर्शन आसा त्या देवा दर्शनाकय व्हरलेल्या टायमार तुगेले विशेष दिवस ते दर्शन आसता त्या दर्शनाक पुराजन येवन अभय प्रसाद घेवन देवाले एक आख्खा कृतज्ञ वता ती त्या विशयांचो आमी प्रति ककवा कुटुंबाच्या मलगड्यांक भारी आभार जावन आसा ती हे कार्यक्रम हांगा आज यशस्वी जावन जाल्लो आसा हाका पुरो आयलेल्यांक पुनरपी धन्यवाद सांगता 2 उत्तर उलयता आमगेलो कुलदेव महागणपती महामाया तशेंच इष्टदेव वीरविठ्ठल तशेंच वेंकटरमण तशेंच आज आमगेले 3 दिवस दाखोवन आमी म्हळ्यार एक साधारण 2 म्हयने फुडें ह्या विशयार कर्का म्हणून एक पुरायणाक एक मनांत देवान मनोवरीक हाडलेली त्या रितीर आमी हें काम प्रारंभ केलें एक्चुअली आमकां 12 वर्सां म्हळ्यार 20 वर्स 12 वर्स फुडें नागमंडलाची सेवा जालेली तदनंतर आमगेल्या दर्शनार हें जालें आमकां शतचंडी याग करता ताजे म्हळ्यार सानिध्य अभिवृद्धीक तशेंच हे कार्यक्रम पयलीं शेनवार दाखोवन आमी गंतून घेतिल्लो आज ताची पूर्णावती म्हळ्यार दनपारां 11:30 सकाळीं 1 गंटेक पूर्णावती कार्यक्रम जाले ह्या कार्यक्रमाक पुरा गांवचे सर्व जाणांनी येवन सहकार दिलेलो आसा तशेंच आज आमगेल्या हांगा शिरालेचे चेअरपर्सन गोपीनाथ कामत तशेंच ताजे मेंबर केसी कामत तशेंच अनमाम तांणी आमगेल्या चक्रवर्ती म्हळ्यार तांणी एक आमगेलो एक संबंध म्हळ्यार आमी 7 कवर टोटल तांकां आमी उद्यावर कामती परवाजना हांव नागेश कामत उलयता आसा तशेंच चक्रवर्तीचे अनमाम हांगा राबिल्लो आसा तशेंच पुरा जाणांना सदाशिव माम पुरा जाणांना सर्व रितीन सहकार दिवन ह्या कार्यक्रम चंद करून दिलेलो आसा सो तांकां सर्व जाणांक देव बरें करो आनी तांकां मनांत कसं आश आसा देव पुरी करो म्हणून हांव सांगच्या इच्छे पावता इष्टदेव लक्ष्मी नरसिंह आणि कुलदेव महागणपती महामाये प्रार्थना करून आयज दिवसाक हे कुटुंब पूरा कुटुंब नावेलकार कुटुंब ಒಟ್ಟು जावन आज एक कार्यक्रम करचे म्हणून सांगले भारी आयच्या दिवसां पुरा एकांगी जावन पुरा अविभक्त जावन असोच कुटुंब पुरा बट आज पूरा ಒಟ್ಟು जावन हंगे एक पुरा जनान एक ಒಟ್ಟು जावन आज सगळे कुटुंबान नावेलकार कुटुंबान ಒಟ್ಟು जावन एक हे कार्यक्रम करचे म्हळ्यार एक व्हड विशय तांत आमकां एक सहभाग दिलेले व्हड एक पुण्या काम आमकां एक म्हणून सांग नावेलकार कुटुंबाचे नागब्रह्मस्थान अंकक्वांतू आजीक एक 30 वर्ष दाखोवन बारी विजृंभणेरी हांगा ते टायमाक जावचे ते विनियोगू आनी ते काय कार्यक्रम पुरा चंदार जाता आसा तशेंच आज एक 25 वर्ष दाखोवन हांव हांगा अध्यक्ष जावन काम करता आसा देवाल दयेन हांगा म्हाका पुरा जनां सहकार मेळ्ळा आज आमी हे चंडिका होमाचें एक वेवस्था केल्ल्या आमकां देवदर्शनांतू सांगले प्रकार
आम्ही चंडीगाव होमाची व्यवस्था आम्ही केला आणि आमगे सगळे जना पुरा आमंत्रण दिला. आमगे जना मात्र आमंत्रण केलेलं नाही. आम्ही हांगा आमकां संबंद पाविल्ले देवस्थान खंय आसा, देवस्थान आडಳಿತ मंडळी तशीं जी आमकां संबंद पडलेले वैदीक आनी आमकां समजा आमगेले लिडर्स तांकां पुराय जनांक आमी सांगला आज आमगेले वरी तांणी सहकार दिवचे खातीर तांणी आयिल्ल्यांची आनी तांणी येवन आमकां आमगेले एक तीर्थ प्रसाद की आमगेले कार्यक्रमांत भाग घेतला. आमी पुराय तांकां आमगेले नावेलकार कुटुंब दाखोवन आमी तांकां धन्यवाद समर्पण करताची. तशींच आनी आज आमगेले नावेल कक्कवाच मानय मुल्की कक्कवा मानय 9 मागणे ज्ञान पुराय जाती मत भेद नातिले आज आयिल्ले आसाची तांणी आमगेले हे हातूंत भाग घेतला. तांणी आमगेले एक आमी दिलेले ते कसं एक तीर्थ प्रसाद की नवें एक जेवण की ते पुराय तांणी भारी संतोशार घेतला, स्विकार करून घेतला आनी आमकां मस्त सहकार केला. तांकां आमी जाती परगांची 4 परजाती म्हणून सांगून आमी लेखनांतले कोण कोण आमगे भागवहिसला तांकां पुराय आमी नावेलकार कुटुंब दाखोवन आमी धन्यवाद समर्पण करता.